श्री गजानन जय गजानन गणगण गणात बोते. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर भाविकांनो, एका माऊली भक्ताच्या अनुभवाला सुरुवात करूया. अनुभवाचं नाव आहे महाराजांची अगाध लीला. दादा म्हणतात, जय गजानन. आज 51 वर्ष होतील मी गजानन विजय ग्रंथाचे नियमितपणे पारायण करतो आहे. पण मला आजही मी केलेले पहिले पारायण, जे जवळजवळ पूर्ण दिवस चाललेलं होतं, ते आठवतंय. मला लहानपणापासूनच परमेश्वर कृपेने एका आध्यात्मिक वातावरणाचं सौभाग्य प्राप्त झालं आहे. श्री क्षेत्र गौंडण्यपूर पासून केवळ 1 किमी अंतरावर असलेल्या वर्धा जिल्ह्यातील आर्वी तहसील राजापूर या गावी माझा जन्म झाला. घरच्या वातावरणातच एक 400 वर्षापूर्वीचे नारायणाचे प्राचीन मंदिर आहे. तिथे सकाळ संध्याकाळ गजानन महाराजांची आरती होत असे. आई वडिलांसह आम्ही सर्व भावंडे तिथे हजर असायचो. एके दिवशी वडील तिथे बराच वेळ पोथी वाचत बसले होते आणि ते वाचत असताना त्यांना बघून वाटलं, हे काय करत आहेत, आणि त्यांना असं विचारलं. त्यावर ते म्हणाले, बेटा, आज गुरुपुष्यामृत योग आहे म्हणून मी गजानन विजय ग्रंथ वाचत होतो. ते ऐकून माझ्या बालमनाने वडिलांजवळ हट्ट केला, मी देखील पोथी वाचणार. मला पुढील गुरुवारी पोथी वाचण्याची अनुमती मिळाली. तेव्हा मी फक्त 11 वर्षाचा होतो. त्या गुरुवारी मी सकाळी स्नान पूजा करून पोथी वाचण्यास प्रारंभ केला. रात्रीचे 9 वाजले होते. तेव्हा माझा 19वा अध्याय सुरू होता आणि वडील म्हणाले, आण बेटा, मी आता पुढील अध्याय वाचून घेतो. पण मी निराग्रहाने पारायण पूर्ण करण्याचे ठरवले आणि रात्री 11 वाजता माझे पारायण पूर्ण झाले. त्या दिवशी मी फक्त 2दा दूध घेतले होते. पुढे लहानाचा मोठा झालो आणि नोकरीच्या निमित्ताने नागपुरात स्थायिक झालो. गजानन महाराजांच्या कृपेने मला सहकार नगर भागात गजानन महाराज मंदिराच्या बाजूला एक फ्लॅट विकत घेता आला. अर्थातच मंदिराचं सानिध्य इथंही प्राप्त झालं. पुढे कुटुंबाचा विस्तार होत गेला, नातेसंबंध वाढत गेले. महाराजांच्या कृपेने बरेच सात्विक प्रवृत्तीचे माणसे जोडली गेली. त्यापैकी एक बावनवीर नामक खेडेगावात राहणारे गृहस्थ होते. ते भविष्याविषयी बोलायचे. त्यांनी मला एकदा म्हटलं, तुमच्यावर सद्गुरूंची कृपा आहे. तुम्ही शक्यतो शनिवारी मारुतीला थोडं तेल अर्पण करा. अर्थात सद्गुरू हे पूर्णत्वास नेतील. त्यांच्या कृपेने मारुती रायाही प्रसन्न राहतील. त्याप्रमाणे मी काही शनिवार हे केलं आणि नंतर काही कारणाने ते राहून गेलं. नित्यनियमाप्रमाणे माझं पारायण आणि महाराजांचं दर्शन हा क्रम सुरू राहिला. मला आठवतं, 1987ची ती गोष्ट आहे. मी दुसऱ्यांदा बाप होणार होतो. आधी मुलगी होती आणि आता काय होणार याची वेळ जवळ आली होती. नेमकं सांगायचं तर 14/4/1987ची ही तारीख होती. तेव्हा फोनची आतासारखी संख्या अगदी अल्प होती. प्रत्यक्ष भेटून एखादी गोष्ट कळवण्यास तो काळ होता. त्या दिवशी सकाळीच सौला अंकुर मॅटर्निटी होम इथे ॲडमिट केलं. डॉक्टर म्हणाल्या, वाट पाहू, आवश्यक वाटलं तर सिझेरियन करावं लागेल, पाहू काय करायचं ते. आणि मी घरी आलो तेव्हा वडील घरी होते. सकाळी 11:30 ते 11:45ची वेळ असेल. वडील जेवायला बसत होते. त्यांनी घास हातात घेतला आणि दाराशी कुणीतरी आवाज दिला. मी डोकावून पाहिलं तर एक साठीचा माणूस, पांढरा बंगाली शर्ट, धोतर आणि थोडी वाढलेली दाढी असा दाराशी उभा दिसला. वडील म्हणाले, जा त्याला पोळी भाजी नेऊन दे. त्याप्रमाणे मी दाराशी गेलो तेव्हा तो मनुष्य म्हणाला, मला पोळी भाजी नको, मी आत आलो. वडील म्हणाले, अरे त्याला धान्य पैसा हवा असेल. मग मी एका भांड्यात तांदूळ आणि काही पैसे घेऊन गेलो. तेव्हा तो म्हणाला, मला हे नको. मी पुन्हा आत आलो. वडील म्हणाले, अरे त्यांना विचार तरी नेमकं काय हवं आहे. बाहेर येऊन विचारलं तर तो म्हणाला, बेटा, माझ्या भांड्यात थोडं तेल दे. मी छोट्या वाटीत तेल त्याच्या भांड्यात टाकलं आणि आत आलो. पाहतो तर तो वडील घास हातात तसाच धरून महाराजांच्या फोटोसमोर उभे होते. त्यांचे डोळे भरून आले होते. मी ताबडतोब बाहेर आलो. आमच्या घरासमोर 3 बाजूला 3 सरळ रस्ते जातात. बराच मोठा भाग
एका दृष्टिक्षेपात नजरेस येतो. तो माणूस कुठेच नव्हता. मग माझे डोळे भरून आले. मी आत आलो आणि माझ्या डोक्यात एकदम जाणीव झाली की अरे, आज तर हनुमान जयंती. मग मी तडकन दवाखाना गाठला. डॉक्टरांनी हसून स्वागत केले आणि म्हणाले, अभिनंदन, थोडे कॉम्प्लिकेशन्स होते, मूल नाजूक स्थितीत होते, पण आता नॉर्मल आहे. तुम्हाला पुत्ररत्न प्राप्त झाला आहे. मला क्षणात आठवण झाली त्या वाक्याची, कार्य सद्गुरू पूर्णत्वास नेतील, मारुतीराया कृपा करेल. माझ्या समजुतीप्रमाणे ती सद्गुरूंची कृपा आणि मुहूर्त देखील हनुमान जयंतीचा. वा. मी मनातल्या मनात हनुमंताचे आभार मानले आणि गजानन महाराजांना 21 पारायणं कबूल केली. त्यावर महाराजांच्या कृपेने मी अनेक वेळा अशी पारायणं केलीत. पण मला आजही आठवतं ती 1998 ते 99ची घटना. मी रोज एक अध्याय असे 21 पारायणं केलीत आणि प्रत्येक वेळी नात्यातील एक कुटुंब प्रसादासाठी बोलवत गेलो. जेव्हा पारायण पूर्ण झाले तेव्हा एक विचार मनात आला की आपण या लोकांना शेगाव दर्शनाला नेलं तर. पण तो विचार मला सोडून द्यावा लागला, कारण माझ्या आर्थिक परिस्थितीमुळे मला ते शक्य नव्हतं. मग काय, महाराजांना रोज म्हणायचो आणि स्वस्थ बसायचो. एकदा रात्री खूप रडायला आलं. पोथीत नेहमी वाचत आलो, हा ग्रंथ केवळ चिंतामणी, चिंतलेले फळ देईल जाणी, दृढतर विश्वास असल्यामनी, हे मात्र विसरू नका. म्हटलं, महाराज, माझा दृढ विश्वास आहेच. तुम्ही समर्थ आहात. तुमची लीला अगाध आहे. जशी तुमची इच्छा तसं होऊ द्या. अशातच इसवी 2000 उजाडलं आणि एक दिवस आर्वीहून मोठ्या भावाचा फोन आला. विजय, तुझ्या पुतणीचं लग्न ठरलं आहे. मुलगा जळगावचा आहे आणि लग्न 17 फेब्रुवारीला आहे. पण त्या लोकांचा आग्रह आहे की लग्न खामगावला व्हावं. सर्व नातेवाईकांना आमंत्रण करतो आहे. फोन ठेवला आणि मनात विचार आला, एक पार्टी आर्वी, दुसरी जळगाव आणि लग्न खामगाव. शेगावच्या जवळ वारे महाराजांची लीला. आणि त्यात भर म्हणजे जे नातेवाईक मला अपेक्षित होते त्यांनीच प्रस्ताव ठेवला की आपण 3 गाड्या करून खामगावला जाऊ. अनायासाने प्रगट दिन आहे तेव्हा शेगावला दर्शनासाठी जाऊ. महाराजांची अगाध लीला आणि इच्छा माझी पूर्ण झाली. ठरल्याप्रमाणे खामगाव इथे लग्न उरकून आम्ही शेगावला पोहोचलो. प्रगट दिनामुळे तिथे प्रचंड गर्दी होती. तरीही आमचं दर्शन मात्र व्यवस्थित झालं आणि आम्ही बाहेर महाद्वाराशी आलो. प्रवेशद्वाराशी आम्ही एकत्र होतो. तशात पालखी निघाली. हत्ती, घोडे, भक्तगणांची मांदी आळी आणि त्या गर्दीत आमचा एक ड्रायव्हर आणि गाडी सहजासहजी दिसेना, म्हणून थोडं उंच व्हावं या उद्देशाने तिथे जवळ असलेल्या झाडाच्या बुंद्याशी जाऊन टाचा उंचावून मी पाहू लागलो आणि मला जाणवलं की कुणीतरी स्पर्श करून मला खुणावतंय. पहिले डोक्याला, नंतर पाठीला स्पर्श जाणवला आणि कानावर आवाज आला, आला सर्वांना घेऊन शेगावला, झाली तुझी इच्छा पूर्ण. मी चमकून मागे पाहिलं. मागे कुणीच नव्हतं. मला दिसला एक तांबडा केशरी प्रकाश. त्या प्रकाशात मला बाकी काहीच दिसलं नाही. माझ्याही नकळत माझे हात नमस्कारासाठी जुळले आणि मुखातून शब्द बाहेर पडले, श्री गजानन, श्री गजानन, जय गजानन, श्री गजानन, जय गजानन. श्री विजय देशमुख, नागपूर. या माऊली भक्ताचा अनुभव तुम्हा सर्व भाविकांना कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट बॉक्समध्ये गणगण गणात टाईप करा. धन्यवाद.